मी साहिल जोशी, एक महत्वाची बातमी घेऊन रविवारी संध्याकाळी आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. एक महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे 18 मंत्र्यांनी शपथ घेतली होती तरी सुद्धा खाते वाटप काही झालेलं नव्हतं, ते खाते वाटप शेवटी आता झालेलं आहे आणि त्याच्यानुसार ती खाते वाटपाची पूर्ण यादी ही आमच्याकडे आलेली आहे. त्या खाते वाटपाची यादी जर आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की देवेंद्र फडणवीस यांचा दबदबा त्या यादीवरती पूर्णपणे आपल्याला दिसतोय. त्या यादीनुसार जर आपण लक्ष दिलं तर देवेंद्र फडणवीस हे गृह आणि वित्त, गृह वित्त नियोजन, विधी व न्याय, जलसंपदा, गृहनिर्माण, ऊर्जा आणि राजशिष्टाचार ही सगळी खाती ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देण्यात आलेली आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सामान्य प्रशासन, नगरविकास, माहिती व तंत्रज्ञान, माहिती व जनसंपर्क, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक प्रकल्प म्हणजे MSRDC जे ओरिजिनली त्यांच्याकडे होतं, परिवहन, पणन, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य, मदत व पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन, मृद व जलसंधारण, पर्यावरण व वातावरणीय बदल, अल्पसंख्याक व अवकाश, तसेच कोणत्याही मंत्र्यांना दिलेले खाती अशा पद्धतीने खाती त्यांच्याकडे घेतलेली आहेत. सगळ्यात महत्वाचं याच्यातनं एक गोष्ट स्पष्टपणे आपल्याला दिसतेय की देवेंद्र फडणवीस यांचा या मंत्रिमंडळामध्ये जो समावेश करून घेण्यात आला होता उपमुख्यमंत्री म्हणून, त्यांची त्यांची ताकद या मंत्रिमंडळामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसून येणार आहे. दोन अत्यंत महत्वाची अशी समजली जाणारी दोन खाती, गृह आणि वित्त, वित्त व नियोजन, विधी व न्याय आणि त्याचबरोबर जलसंपदा व लाभक्षेत्र विकास आणि त्यातही गृहनिर्माण, ऊर्जा ही सगळी महत्वाची खाती सध्या त्यांच्याकडे देण्यात आलेली आहेत. अर्थात मंत्रिमंडळाचा विकास विस्तार होणं अजूनही बाकी आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच केला जाईल. सप्टेंबर पर्यंत हा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशा पद्धतीची भूमिका घेण्यात आली होती. त्याच्यामुळे तो जेव्हा विकास होईल, त्या विस्तार होईल, त्यावेळेस बाकीच्या गोष्टी क्लिअर होतील. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की देवेंद्र फडणवीस यांचा या मंत्रिमंडळावरचा पगडा आणि ताकद ही स्पष्ट याच्यामध्ये आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर पुन्हा एकदा जर आपण या यादीवरती नजर टाकली तर आपल्याला लक्षात येईल की महत्वाची अशी सगळी खाती ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देण्यात आलेली आहे. देवेंद्र फडणवीस हे म्हणजे गृह विभाग खास करून असं म्हटलं जातं, मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते ती खाती जी आहेत ती त्यांच्याकडे, त्यावेळेस त्यांनी गृह विभाग स्वतःकडे ठेवलेला होता. आता मात्र आपण बघतोय की त्याच्यानुसार गृह विभाग हा उपमुख्यमंत्र्यांकडे गेलेला आहे. पण नुसताच उपमुख्यमंत्र्यांकडे गेलेला नाहीये तर त्यांनी अर्थ खातं सुद्धा आपल्याकडे ठेवलेलं आहे. आम्ही अनेक दिवसापासून असं म्हणत होतो की शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये जो मंत्रिमंडळ विस्तार होईल तो मंत्रिमंडळ विस्तार सॉरी जे खाते वाटप होईल ते आधी ज्या पद्धतीने खाते वाटप राहिलेलं आहे त्या पद्धतीचं कदाचित खाते वाटप राहणार नाही, ही गोष्ट त्याच्यामध्ये स्पष्ट होती. याचं कारण असं आहे की वेगळ्या पद्धतीने हे सरकार बनवण्यात आलं होतं, त्याच्यामुळे कदाचित भारतीय जनता पार्टी महत्वाची खाती ही आपल्याकडे घेईल अशी शक्यता त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसत होती. आणि तेच या पूर्ण मंत्रिमंडळ विस्तारामध्ये जाणवत आहे. ज्याच्यातनं आपल्याला दिसून आलेलं आहे फायनली त्याच्यामध्ये आपल्याला जे दिसून आलेलं आहे त्याच्यानुसार जर भाजपच्या कडे गेलेली खाती जर आपण बघितली, म्हणजे आपण इतरांची पण खाती समजून घेऊया, देवेंद्र फडणवीस गृह वित्त व नियोजन, विधी व न्याय, जलसंपदा व लाभक्षेत्र विकास, गृहनिर्माण, ऊर्जा व राजशिष्टाचार, उद्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये यातली काही खाती इतर मंत्र्यांकडे जाऊ शकतात जे भाजपच्या कोट्यातनं येतील. राधाकृष्ण विखे पाटील भाजपचे मंत्री महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध विकास, महसूल खातं हे पण BJP कोट्यामध्ये गेलेलं आहे. म्हणजे गृह वित्त आणि महसूल, गृहनिर्माण ही सगळी महत्वाची खाती ही BJP कोट्यामध्ये गेलेली दिसतात. त्याचबरोबर जलसंपदेसारखं खातं हे सुद्धा BJP बरोबर गेलेलं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे वन व सांस्कृतिक कार्य ही खाती सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे दिली आहे. उच्च व तंत्रशिक्षण हे खातं चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा आपण नजर टाकली तर काय लक्षात येईल, पाच महत्वाची खाती असतात कुठल्याही राज्यामध्ये, गृह, त्याच्यानंतर वित्त, त्याच्यानंतर ग्राम जलसंपदा, UD अर्बन डेव्हलपमेंट, ही महत्वाची खाती कुठल्याही राज्यामध्ये बघितली जातात. त्यातली कमीत कमी चार खाती ही आपल्याला BJP बाजूने गेलेली त्याच्यामध्ये दिसत आहेत. त्याच्यानंतर BJP इतर मंत्री बघूया, विजय कुमार गावित त्यांना आदिवासी विकास विभाग देण्यात आलेला आहे. गिरीश महाजन यांच्याकडे ग्राम विकास हे खातं देण्यात आलेलं आहे. ग्राम विकास व पंचायती राज, वैद्यकीय शिक्षण, क्रीडा व युवक कल्याण, पुन्हा एकदा ग्राम विकास सारखं महत्वाचं खातं जे राष्ट्रवादी काँग्रेसने मागून घेतलं होतं ते खातं गिरीश महाजन यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. रवींद्र चव्हाण यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम म्हणजे PWD
जे अशोक चव्हाणांकडे खातं होतं ते रवींद्र चव्हाण यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण हे खातं सुद्धा रवींद्र चव्हाण यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. अतुल सावे पुन्हा एकदा बीजेपीच्या कोट्यातनं झालेले मंत्री, त्यांच्याकडे सहकार खातं कोऑपरेटिव्ह मिनिस्ट्री ही त्यांच्याकडे देण्यात आलेली आहे. जर यादी बघितली, मंगल प्रभात लोढा शेवटचे मुंबईतले मंत्री, पर्यटन, कौशल्य विकास, उद्योजकता, महिला व बाल कल्याण, सध्या कदाचित महिला व बाल विकास हे खातं नंतर दुसरीकडे दिलं जाईल, पण पर्यटन खातं आणि कौशल्य विकास ही खाती यांच्याकडे दिलेली आपल्याला दिसून येत आहे. अत्यंत महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये अशी आहे की भारतीय जनता पार्टीच्या कोट्यामध्ये महत्वाची अशी खाती जाताना आपल्याला या मंत्रिमंडळामध्ये दिसत आहेत. गृह, वित्त व नियोजन, विधी व न्याय, जलसंपदा, लाभक्षेत्र विकास, गृहनिर्माण, ऊर्जा, ही सगळी महत्वाची खाती फडणवीसांकडे स्वतःकडे ठेवली आहेत. त्याच्या पलीकडे बीजेपीच्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे महसूल व पशुसंवर्धन, सुधीर मुनगंटीवारांकडे वन, चंद्रकांतदादा पाटलांकडे उच्च व तंत्रशिक्षण, विजयकुमार गावितांकडे आदिवासी विकास, गिरीश महाजनांकडे ग्राम विकास, आणि सगळ्यात महत्वाचं सहकार खातं हे सुद्धा अतुल सावेंकडे आणि मंगल प्रभात लोढा यांच्याकडे, पर्यावरण ही खाती त्यांच्याकडे गेलेली आपल्याला दिसत आहेत. अर्थ स्पष्ट निघतोय की भारतीय जनता पार्टीचा पूर्ण दबदबा या मंत्रिमंडळामध्ये आपल्याला दिसून येतोय.